शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या भेटीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. शिवसेना खरंच सरकारमधून बाहेर पडणार का आणि तसं झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस नेमकं काय करणार, पाहूया हा रिपोर्ट. ठाकरे पवार भेटीत नक्की काय शिजलं? शिवसेना सत्तेतून खरंच बाहेर पडणार? भाजपच्या देवेंद्र फडणवीस सरकारचं काय होणार? सत्तेसाठी नवी राजकीय समीकरण जुळणार? कर्जतच्या रिसॉर्टमध्ये राष्ट्रवादीचं चिंतन शिबिर सुरू असताना एक मोठा राजकीय गौप्यस्फोट झाला. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी 10 दिवसांपूर्वी शरद पवारांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. शरद पवारांनी या वृत्ताला दुजोरा दिल्यानं खळबळ उडाली आहे. ठाकरे आणि पवारांच्या भेटीत राज्यातल्या राजकीय स्थितीबाबत चर्चा करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवसेनेनं त्यांची भूमिका घ्यावी, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आपली भूमिका जाहीर करणार असल्याचं पवारांनी उद्धव ठाकरेंना सांगितल्याचं समजतंय. गेल्या काही महिन्यांपासून शिवसेना आणि भाजपमधला संघर्ष शिगेला पोहोचल्यानं उद्धव ठाकरेंची सत्तेत राहायची मानसिकता नसल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे मला भेटायला आले गेले असे, पण त्या भेटीमध्ये असं काही दुसरं हे नव्हतं. ही गोष्ट खरी आहे की ते सत्तेमध्ये ते आहेत आणि सत्तेमध्ये दोघं एकत्र बसून सत्तेचा लाभ घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूनं वेगळी भूमिका मांडत बसायची, हे काही सुसगत. सत्तेत असूनही भाजपच्या कारभारावर शिवसेना नाराज आहे. शिवसेना विरोधक नारायण राणे यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता, महत्वाचे निर्णय घेताना विश्वासात घेतलं जात नसल्याची भावना, कर्जमाफीचं संपूर्ण श्रेय लाटण्याचा भाजपचा प्रयत्न इत्यादी कारणांमुळे उद्धव ठाकरे सरकारवर खप्पा मर्जी असल्याचं समजतंय. दरम्यान दोघा वैफल्यग्रस्त नेत्यांची ही भेट असल्याचा टोला भाजपनं लगावलाय. अशा कुठल्याही चाचपणीचा सरकारवर परिणाम होणार नाही हे सरकार पूर्णपणे स्थिर आणि भक्कम आहे. या सरकारवरती कुठल्याही प्रकारे अडचणीचा मुद्दा नाही. हे सरकार 5 वर्ष पूर्ण करणार. सध्याच्या या घडामोडींचा अर्थ इतकाच आहे की वैफल्यग्रस्त झालेले माणसं एकमेकांचा आधार शोधण्याचा प्रयत्न करतात. देवेंद्र फडणवीस सरकारला 5 वर्ष धोका नसल्याचा दावाही भाजपकडून केला जातोय. राजकीय जीवनात जो तो आपले निर्णय घेत असतो, आम्ही हा निर्णय घेतला की 5 वर्ष जनतेची सेवा करायची. पण सरकार पडण्याची भीती नाही, तुम्ही काळजी करू नका, सरकार पडत नाही. तर दुसरीकडे घाबरट शिवसेना सत्तेतून अजिबात बाहेर पडणार नाही असा टोला नारायण राणेंनी लगावलाय. शिवसेना सत्तेतून बाहेर पडत नाही एवढी त्यांची हिंमत नाही सध्या तरी. एक नंबर घाबरट पक्ष कोणता आजच्या घडीला असेल राजकारणात तर त्याचं नाव शिवसेना. शिवसेना सत्तेतून बाहेर पडणार का हा सवाल आहेच, पण गेल्या काही दिवसांपासून भाजप विरोधकांच्या राजकीय भेटीगाठी घेण्याचा सिलसिला उद्धव ठाकरेंनी सुरू केलाय. शरद पवार असोत की ममता बॅनर्जी, 2019 लोकसभा निवडणुकीआधी भाजप विरोधी मोट बांधण्याचा शिवसेनेचा हा खटाटोप यशस्वी होईल का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया.